मंत्री नवाब मलिक यांनी आता देवस्थान समितीच्या जमिनीवरून भाजपला लक्ष्य केलंय. भाजपनं देवस्थानांच्या जमिनी लाटल्याचा नवाब मलिक यांचा आरोप आहे. पाहुयात या सगळ्यांचा आढावा घेणारा हा स्पेशल रिपोर्ट. भाजपनं देवस्थानांच्या जमिनी लाटल्या, देवस्थान जमीन घोटाळ्यावरून महायुद्ध रंगणार. जो भारतीय जनता पक्ष हे रामाच्या नावाने राजकारण करते, तो भारतीय जनता पक्षाच्या नेते सात मंदिरच्या ट्रस्टच्या जागा हडपून हजारो कोटी रुपयाच्या लाटण्याचा धंदा भाजपच्या माध्यमातून झालेला आहे. कपोल कल्पित अशा प्रकारचं हे वक्तव्य आहे. बऱ्याच दिवसानंतर मंत्री नवाब मलिक माध्यमांसमोर आले आणि थेट भाजपवर बरसले. यावेळी मुद्दा होता मंदिरांच्या जमिनीचा. 3 मशिदी 7 मंदिर देवस्थानं अशा एकूण 10 धार्मिक संस्थानांच्या जमिनींवर भाजप नेत्यांनी अनधिकृतपणे कब्जा केला. मुर्शदपूर, एकतालीस एकर 32 गुंठे, म्हणजे आधीचा मी तुम्हाला हे वक्फ बोर्डाचे ते जमिनीच्या एरिया सांगतोय. वक्फ बोर्डाच्या एकंदरीत 213 एकर जमीन आहे. त्याच्यात मस्जिद इनाम 60 एकर, रुई नलकोल 103 एकर, देवी निमगाव मस्जिद इनाम 50 एकर, म्हणजे मस्जिद इनाम आणि दर्गा इनाम 213 एकर जमीन एकंदरीत आहे. त्याचबरोबर मंदिरांच्या जागेचा पण खालसा करण्याचं काम आष्टीमध्ये झालेलं आहे. ते मुर्शदपूर विठोबा देवस्थान 41 एकर 32 गुंठे, पांढरी तालुका आस्ती खंडोबा देवस्थान 35 एकर, श्रीराम देवस्थान कोयला तालुका आस्ती 29 एकर, चिखली हिंगणी कोयाळ श्री राम देवस्थान 15 एकर, चिंचपूर रामचंद्र देवस्थान 65 एकर, बेलगाव खंडोबा देवस्थान 60 एकर आणि खडकत विठोबा देवस्थान 50 एकर. खरं तर वक्फ बोर्डाच्या जमिनी लाटल्या प्रकरणात मलिकांनी 11 ठिकाणी गुन्हे नोंदवले. त्यातल्या 3 बीड जिल्ह्यात होत्या. त्याच्या आधारेच मलिकांनी आज जवळपास 500 एकर जमीन घोटाळा झाल्याचा आरोप केलाय. भाजपचे सध्याचे आमदार सुरेश धस साहेब त्यांच्या नावात, त्याचबरोबर आष्टीचे माजी आमदार श्री धोंडे यांच्या नावाने पण हे तक्रार झालेली आहे. खरं तर कालपर्यंत बीडमधील जमीन घोटाळा प्रकरणात मलिकांनी कुणाचंही नाव घेतलं नव्हतं. त्यांच्या मते हे सगळं प्रकरण 2017 साली सुरू झालं. मच्छिंद्रनाथ मल्टी इस्टेट क्रेडिट सोसायटीच्या माध्यमातून हा घोटाळा झाला आणि मलिकांनी या सगळ्या प्रकरणी सुरेश धस यांना जबाबदार ठरवलंय. पण सुरेश धस यांनीही मलिकांच्या आरोपांना जशास तसं उत्तर दिलंय. मी त्यांच्यावरती आबरू नुकसानीचा खटला दाखल करणार आहे आणि ते जे बोलतात त्याच्यामध्ये यापूर्वीही आजपर्यंत ते नाव घेत नव्हते, आता नाव घेत आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला न्यायालयामध्ये जावं लागेल. आणि जे अगोदर नवाब मलिक साहेब बोलतात ते नंतर त्याचीच त्यांना माफी मागावी लागते. असे प्रकार यापूर्वी घडलेले आहेत, त्याच्यामध्ये तेच होईल असं माझं मत. अशा प्रकारचा घोटाळा होण्याचं काही कारण नाही. ज्या ज्या लोकांनी कुणी घेतलं असेल त्यांचं ते पाहून घेतील, पण माझं नाव ज्या अर्थी त्यांनी घेतलेलं आहे तर माझा तर काही संबंध नाही. कुठल्याही जमीन घोटाळ्याशी माझा काही संबंध नाही. मी कधीही अशा प्रकारचा जमीन घोटाळा कधी केला नाही. सुरेश दास इतक्यावरच थांबले नाहीत, तर ते नवाब मलिकांना नोटीसही पाठवणार आहेत. इकडे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनीही चौकशीची मागणी केली आहे. बीड जिल्ह्यातल्या इनाम जमीन घोटाळ्याचे 32 प्रकरण आहेत आणि याची चौकशी करण्याची लेखी मागणी मी केली.
आणि ती प्रकरणाची चौकशी होईल त्यावेळेस लक्षात येईल कोण त्याच्यामध्ये. राज्यातल्या 10 धार्मिक देवस्थानांच्या 500 एकरपेक्षा जास्त जमिनींवर नेमकं कुणाचा ताबा आहे? मलिकांच्या दाव्यानुसार खरंच भाजप नेत्यांनी धार्मिक स्थळांच्या जमिनी लाटल्या का? हे आता चौकशीतूनच पुढे येईल. बीडहून गोविंद शेळकेसह ब्युरो रिपोर्ट, एबीपी माझा. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.